आमी हंगा सगळे एकटाय झाला टू प्रोटेस्ट अगेन्स्ट द नीट एग्जाम दॅट हॅपन्ड रिसंटली अँड द रिझल्ट्स विच वेर हॅपहॅझार्डली डिक्लेअर्ड ऑन द 4th ऑफ जून. द NTA विच कंडक्ट्स द नीट एग्जाम इज नॉट NTA एनिमोर. वी बिलीव इट इज नॅशनल थग्स एजन्सी बिकॉज दे हॅव जेपरेटाइज द करियर्स ऑफ ऑल द नीट ॲस्पिरंट्स. इफ यू सी right from the beginning, you can see how the scam is unfolding of NEET exam. The re-registration for NEET exam opened up again in the month of April, on 9th April. Who does open the registration after a gap of 1 month? We can see across India that universities only open their registration and once it is closed forever. Maximum, they can only increase the date. They can postpone the date, but they can never open the re-registration once again in the next month. So this is one discrepancy. And in the month of May, 5th of May, when all the students were answering the exams sincerely, we can see that in so many states, the paper was leaked. I don't know by whom it was leaked and for what reason, to fill whose pockets. And a place like Rajasthan, we can see that the paper was leaked and then it was taken back from the students again. So what happens to the students who are sincerely answering the NEET exam? We can see that so many NEET students are with us. They have been studying for this entrance test for year at long. And if they are not able to get a particular rank, they are not able to get in a particular university. They take a gap of 1 year, they study once again. And they answer it again. But we can see that the government and this NTA, which is not National Testing Agency, but National Thugs Agency, they have deliberately put out the results on the 4th of June. As we know, 4th of June was the election results. So we highly believe that they must have thought that in the atmosphere of election results are whatever misdeeds that we have done, they will be brushed under the carpet. But unfortunately for them, the students are very active. The students know that when something is wrong in the society, when something is wrong going on with them. So now, having said that, I call upon the NEET aspirants who have they themselves answered the exam. And I request you to please listen to their plight. Now a student from Goa Medical College will just address you. पुढे यो हा मोदी यो आणि आणि पुढे यो हा पुढे सांग. आज आम्ही हंगा सगळे NSUI एज वेल एज बाकीचे बी स्टुडंट आसा जेंच्यानी नीट दिल्ली आसा. नीट एग्जामीचे एक्सपिरियन्स 11th 12th आसा जेंच्यानी नीट दिला. थोडे नीटचे ड्रॉपर स्टुडंट बी आसा जे नीट एग्जाम दिला ते हंगा सगळे प्रोटेस्ट म्हणून सगळे हंगा एकत्रित जाल्ले आसा. कारणान ही जी नीट एग्जाम कंडक्ट जाल्ली इन दीस इयर 2024 ती नीट एग्जाम जी जाल्या तितून खूब इरेग्युलरिटीज आसल्यो. ज्या दिसा नीट एग्जाम जाली त्या दिसा सुद्दां खुबशा स्टुडंट्सांनी खुबशा ऑर्गनायजेशन खुबशे न्यूज चॅनल जे इंडिपेंडंट न्यूज चॅनल्स आसा जे मेनस्ट्रीम चॅनल्स आसा तेंचे तर काम बंदूच जाल्लें आसा. स्टुडंट रिलेटेड नाल्यार जे इम्पॉर्टंट इश्यूज आसा जे आमच्या कंट्रीन ते रेज करपाचे ते फालतूगिरी कितें आपले करीत बसलेले आसता दीसभर. सो जे इंडिपेंडंट न्यूज चॅनल्स आसा जशे तुमी आयज हांगा उपस्थीत जाल्ले आसा तशेंच खुबशे मिडिया चॅनल्स आनी खुबशे इंडिपेंडंट एजंट एक्टिविस्ट्स आनी खुबशे स्टुडंट्स ऑर्गनायजेशन्स लायक NSUI हेंच्यांनी त्याच दिसा क्वेश्चन रेज केल्लो की इन मेनी प्लेसीस लायक इन झारखंड एन्ड इन राजस्थान इन अदर प्लेसीस की पेपर लीक जालो नीटचो पेपर लीक जालो आनी तेंचे कडेन तेजे एविडंसीस सुद्दां आसले बट तरी कोणी आयकूंक ना.
मागीर कितें जालें, नीट रिजल्ट जो आसलो तो 14 तारखेक अनाउंस जावपाचो आसलो, 14 जून. बट जालें कितें, 14 जूनाक अनाउंस जावंक ना, आनी जालो केन्ना, 4 जूनाक. हांवें बी नीट दिल्ली आसा, हांव आतां एक मॅडिकल स्टुडंट आसा. बट जी दी जो दीस आसता तेका की ज्या दिसा रिजल्ट येवपाचो आसा त्या दिसाच रिजल्ट येता. बट फस्ट टायम हांवें जाल्यार पयला की 14 तारखेच्या जाग्यार 4 तारखेक रिजल्ट येयलो. कित्याक 4 तारखेक अख्खें जग बिजी आसा, स्टॉक मार्केटान कोण रिजल्ट पळोवपाक, कोण आनी कितूर सुटी आसली नाल्यार त्या खातीर सगळे बिजी आसले रिजल्ट पळोवपाक की बाबा कोणाची सरकार येता, कोण जिखता. त्या हितून हेंच्यांनी रिजल्टूय अनाउंस केलो, कारणान की मागीर कोण स्टुडंट आपलो आवाज वयर काडपाक पावचो ना, नाल्यार कोण मिडिया चॅनल्स एका रिपोर्ट करूंक पावचे ना, आनी आमी फ्रीली सुट्टले म्हणून. बट तशें ना, तुमी फ्रीली सुटूंक पावचे ना. कित्याक इंडियाचो एक इतिहास आसा की हांगा जेन्ना जेन्ना लोकांचेर इनजस्टीस जाला तेन्ना तेन्ना यूथ आनी जे जे समाजसेवक लोक आसा ते फुडें सरून लोकांच्या भल्या खातीर वयर येयल्ले आसा आनी तेंच्यांनी जस्टीस मेळिल्लो आसा. आनी त्याच खातीर आमी सुद्दां आमचो आवाज वयर काडलो, दिल्ली सुद्दां NSUI आनी बाकीच्या स्टुडंट ऑर्गनायजेशनांनी प्रोटेस्ट केलो. हांगा सुद्दां आमी आतां पर्यंत डेटा काडटले की कितके स्टुडंट आसा, कितें आसा. आतां त्या खातीर आमी आयज हांगा उपस्थीत जाल्ले आसा. आमच्यो डिमांड्स कितें आसा सगळ्यांत पयलीं, की आयज पर्यंत जितकी वर्सां जाली नीट एग्जाम जाल्ली आसा, इतक्या स्टुडंटाक आवट ऑफ मार्क्स 720 out of 720 कोणाकूच मेळोंक ना. हे कसले एक्सेप्शन्स की बाबा 67 स्टुडंट्साक 720 मार्क्स मेळ्या. ओके चल, ते 720 स्टुडंट सामके ब्रिलियंट आसले तेंकां मेळ, बट एक सेंटरान स भुरग्यांक, एकूच सेंटरान स भुरग्यांक 720 out of 720 मार्क्स. अशे हंड्रेड्स ऑफ केसीस आसा, म्हाका तेजेर सारकी स्टडी करूंक मेळोंक ना, बट जितके म्हाका फॅक्ट्स खबर आसा तेज्या बद्दल हांव सांगता. एक स्टुडंट आसा गुजराताची, तेका बोर्ड एग्जामीन फिजिक्सान सिंगल मार्क मेळ्या, 01 मार्क, बट तेका नीट एग्जामीन मार्क्स पडलेले आसा 705 मार्क्स. सो हे कितके व्हडली डिस्क्रिपन्सीज आनी कितके इरेग्युलरिटीज आसा ह्या एग्जामीन हे आमकां पळोवपाक मेळटा. जे एलिट क्लास सामके सुपर रीच पीपल आसा ते आपल्या भुरग्यांक एडमिशन मेळोवपा खातीर कितकेय करोडांनी रुपया दिवपाक तयार आसा आनी आपले पयशे दिवन ते सीट मेळोवपाक रेडी आसा. बट जे गरीब, जे बॅकवर्ड पीपल आसा तेंचे कितें, तेंच्या बद्दल कोण शिकतलो. आनी ही जी एग्जाम आसली ती पार्शेलिटी जावंक जायना, एक ट्रान्सपरंसी उरोंक जाय, त्या खातीर ही एग्जाम नीट एग्जाम स्टार्ट जाल्ली. मागीर CBSE काडून CBSE बोर्ड एग्जाम्स कंडक्ट करतली म्हणून एक स्पेशल एजन्सी तेंच्यांनी अलॉट केली, NTA एजन्सी. आनी ती एजन्सी सुद्दां आपलें काम सारकें करूंक पावंक ना ह्या गेल्या इतक्या वर्सांनी. आनी 2019 NTA येयल्ली, तेन्नाच्यान आतां पर्यंत जितके बी पेपर जाल्ले आसा ते पेपरान कितें ना कितें प्रॉब्लेम्स मेळटा स्टुडंट्सांक. तेच्या पयलींच्यो तरी नीट एग्जामी बऱ्यो जाताल्यो आनी कट ऑफ सुद्दां सामकें वाडलेलें आसा. पेपर तेंच्यांनी चडूच इजी केला जेच्या कारणान स्टुडंटाक एडमिशन मेळोवपाक खूब टफ जावपाक लागला आनी तेका जाता इतके चड मार्क्स हाडपाक ट्राय करपाचें पडपाक लागला. सो हांव हांगा आनी एक इशू रेज करता की तुमी ही एग्जाम कंडक्ट केली कशी, की बाबा जेका बोर्ड एग्जामीन एक मार्क पडटा फिजिक्स पेपरान, बोर्ड एग्जामच्या वांगडा आमी सपोज कंपेर करशात नीट एग्जामीक जाल्यार ती इट इज मल्टिपली मोर टफर दॅन दीस बोर्ड एग्जाम. जाल्यार अशें कशें जावपाक शकता की बाबा तेका एक मार्क पडला फिजिक्स पेपरान बोर्ड एग्जामीन आनी 705 मार्क्स पडला नीट एग्जामीन. आनी अशें बाकीचे आनी अशें खुबशे केसीस आसा. आमी जाय जाल्यार NSUI हँडला वयल्यान आमी आनी जितके बी आसा न्हू जितके बी अशे केसीस तेका आमी ट्विट सुद्दां करतले आनी जाय जाल्यार जे न्यूज एजन्सीस आसा तेंकां टॅग करतले. आतां आमची डिमांड एकूच आसा की तुमी ही जी नीट एग्जाम आसा न्हू, ह्या नीट एग्जामीक जी कंडक्ट जाल्ली आसा 24 आतांची एग्जाम, तेका तुमी कॅन्सल घोशीत करा आनी न्यू नीट एग्जाम कंडक्ट करा परत एक फावटी गेल्या फुडल्या 2-3 महिन्यांनी. आनी ह्या वर्साचे जे एडमिशन आसा ते ह्या वर्साचे जे एडमिशन आसा 24 बॅचीचे ते जानेवारी म्हयन्या पर्यंत घेया, कारण हेज्या पयलीं बी जाल्ले आसा अशें ड्यू टू कोवीड की न्यू बॅच आसा ती जानेवारी म्हयन्यांतल्यान स्टार्ट जाल्ली आसा किंवां फेब्रुवारी म्हयन्यांतल्यान स्टार्ट जाल्ली आसा. भुरग्यांक लेट जाल्यार चलता, भुरग्यांक 5-6 महिने सुद्दां भुरग्यांचे गेल्यार चलता, बट ट्रान्सपरंट प्रोसेस जो आसा तो जावंक जाय आनी स्टुडंट्सांक सारके जस्टीस मेळोंक जाय, इतकेंच म्हणून हांव रावतां हांगा. थँक्यू वेरी मच. मेरी भी एक ही डिमांड है कि अभी जो नीट है वो रीनीट होना चाहिए, क्योंकि मैंने ना पिछले 2 साल या 3 साल से कंटिन्यू नीट देते आ रहा हूँ. मुझे लगा इस बार तो अभी 370 में मिलेगा क्या, BMS या BTS कुछ तो ऐसा मिलेगा, लेकिन जब मैं रिजल्ट खोल के देखता हूँ उसमें तो मेरी रैंक 400,000 तक चली गई. इसलिए मुझे जो नीट है वो रीनीट होना चाहिए, यही डिमांड है और कुछ नहीं. Thank you.
बेगी नहीं कर रही अच्छा तू ले तू ले तू ले रे आसा बेसिकली आई हैव बीन रनिंग अ इंस्टीट्यूट कॉल्ड ब्रेन बॉक्स इंस्टीट्यूट लास्ट 30 इयर्स and lot of students of my they are in GMC and other institutes all over India but Osha Jadna Ghatta it become very difficult because our children they study right from first standard till 10th first then they do that 10 plus 2 and then they struggle and this is not the way examination should go on. I remember APJ Abdul Kalam sahab telling if you want to destroy a country no better than destruction of the examination and the honesty in conducting the examination. You don't need terrorists to destroy a nation. This is more than the terrorism that they are doing and this is nothing but they are making the whole nation khokla and we are going to get doctors at the hands of which we already faced recently a COVID and lots of people died. And this type of doctors, if they are being groomed the way one of the gentlemen said physics ag ek mark padla boda and maji patta 705 asle jetna doctor etele to table aru tin body tari surgery jateli. So this type of doctors we don't want. We want children who are honest like these children who have come here. We are here to raise our voice for them. So let us stop this type of medical terrorism. Deo garam कशा आमचे एका स्टुडंटान म्हटला की फिजिक्सान एक पडटा तेका निटान 705 पडटा तर तशेंच जालें आमच्या गोंयान एक पुरू एग्जाम जाल्ली जी एग्जाम कितें जाल्ली तेका मार्क्स एका एग्जामीक कमी पडले आनी व्हडले एग्जामीक चड पडले सो आमचे ते नीट स्टुडंट्स आहा दे गीव 3 to 4 इयर्स ऑफ देर लायफ टू बिकम अ डॉक्टर and these people need aspirants are the future doctors of our country and the doctors plays very important role and very important role in everyone's life. Don odds a party covid khatir tumhi pehla astele amche goichi ani indiachi kite hal zallo to doctors kami padtale amka quality doctors kami padtale amka ani ya doctorachi virudh yo central government kaam karta kidak virudh kaam karta mhantao पेपर लीक जालो तांकां तेंच्यानी अरेस्ट केलो अरेस्ट करून कारवाई कांय जावकूच ना मागीर एग्जाम रिजल्ट जेन्ना आयलो तेन्ना मास डिस्क्रिपन्सी आसली तेन्ना भुरग्यांनी कंप्लेन केली ताचे सुद्दां कारवाई करूंक ना भुरग्यांक 715 718 आनी 719 मार्क्स पडला ते प्रॅक्टिकली पॉसिबलूच ना इन द फॉर्मेट ऑफ मार्क्स डिस्ट्रिब्युशन भुरग्यांक एक तर 715 ना एक तर 716 पडूंक जाय एका सेंटरान 8-8 भुरग्यांक 720 ते 720 पडटा तेन्ना सुद्दां मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन कांयच एक्शन घेवंक ना. सो दीस शोज की डेलिब्रेटली ही सेंट्रल गव्हर्मेंट जी आहा ती डेलिब्रेटली एक्शन घेना जस्ट टू गीव एडमिशन टू देअर लव्ड वन्स. कित्याक म्हणटा हांव ही जेन्ना नीट एग्जाम जेन्ना इंट्रोड्यूस जाल्ली वाय इट वॉज इंट्रोड्यूस टू गीव ऑपॉर्च्युनिटी टू ईच एंड एवरी स्टुडंट ऑफ आर कंट्री इक्वल ऑपॉर्च्युनिटी. तो भुरगो बारीक आसूं तो भुरगो गिरेस्त आसूं सगळ्यांक इक्वल ऑपॉर्च्युनिटी मेळूंक जाय आनी आमचो जो भुरगो आहा स्टुडंट आहा ताका एडमिशन मेळूंक जाय. कित्याक प्रायवेट इन्स्टिट्यूट आजून बरें टील डेट प्रायवेट इन्स्टिट्यूटान डोनेशन दिवन एडमिशन जाला डोनेशन दिवन एडमिशन जाता फॉर मेडिकल 2-3 कोटी दिवन एडमिशन दिता भुरग्यांक. सो हे तेंकां एक पॅसेज फ्री करपा खातीर कित्याक तेंच्यांनी मार्क्स सगळ्यांकूच बरें घातला. सो सगळ्यांकूच बरें घालतना 600-650 भुरग्यांक जें मेळ्ळां तांकां गव्हर्मेंट कॉलेजींनी एडमिशन मेळना. अ स्टुडंट हू गेट 650 मार्क्स तेका गव्हर्मेंट इन्स्टिट्यूटान एडमिशन मेळना. तो भुरगो खंय वयतलो? तो भुरगो वयतलो प्रायवेट इन्स्टिट्यूटान. आनी प्रायवेट इन्स्टिट्यूट कोण रन करता? सम ऑफ द क्रॉनिक कॅपिटलिस्ट. आनी तांची फीस कितली आसता? तांची फीस 2-3 करोड आसता. सो जस्ट टू गीव द पॅसेज फ्री टू द क्रॉनिक कॅपिटलिस्ट हेंच्यानी हो व्हडलो स्कॅम केला. आनी स्कॅम केले मागीर जेन्ना भुरगे रस्त्यार येता भुरगे प्रोटेस्ट करता आजून पर्यंत एक स्टेटमेंट ना फ्रॉम द मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन आजून पर्यंत एक स्टेटमेंट ना फ्रॉम द प्रायम मिनिस्टर. त्याने कालूच वोत घेतला धर्मेंद्र प्रधान हू जा मिनिस्टर फॉर एज्युकेशन हू वॉज ऑल्सो द मिनिस्टर ऑफ एज्युकेशन हू वॉज एक्टिंग मिनिस्टर. आता ताका तेंच्यानी परतून रिपीट केला आजून पर्यंत हे नॉट क्लियर की आपूण कितें करतलो. आयजूच कोणे तरी PIL फायल केला अलग पांडे म्हणून हू रन्स द इन्स्टिट्यूट कॉल फिजिक्स वाला ताका वालोर म्हणटा आमी. ही हॅज पूट PIL इन सुप्रीम कोर्ट डिमांडींग
इन्क्वायरी जाऊँ जाए आणि स्क्रैप जाऊँ जाए म्हणून इज एंटायर प्रोसेस त्यांच्यानी एंटायर प्रोसेस कंप्लीटली हे आहा एक सुद्धा प्रोसेसान एक राईट फ्रॉम एक्झाम कंडक्ट टू एक्झाम करेक्शन एक सुद्धा प्रोसेस सारखो जाऊँ ना आणि पहिली दहा इतिहासात पहिली दहा ग्रेस मार्क दिला ग्रेस मार्क नीट एक्झाम इज अ हायली कॉम्पिटेड एक्झाम अँड इट इज अ एमसीक्यू एक्झाम एमसीक्यू एक्झाम एक तर राईट आन्सर असता एक तर रॉंग आन्सर असता त्या ग्रेस मार्क दिवपाची गरज ना त्यांच्या ते किती म्हणतात ग्रेस मार्क दिला बिकॉज टाइम त्यांना उणं पडलो म्हणून जर सगळ्यांकूच देऊन जायचं ग्रेस मार्क ग्रेस मार्क कितले दिले कित्याक दिले त्यांच्याकडे काहीच जस्टिफिकेशन ना सो आयज एज एनएसयूआय गोवा वी स्टँड विथ द स्टुडंट्स आणि हांव एज एनएसयूआय गोवा प्रेसिडेंट प्रमोद सावंत एज अ एड्युकेशन मिनिस्टर ताका विचारू सकता इतले गोवचे हजारांनी स्टुडंट्स आमचे गोवचे स्टुडंट भोगता तुझो किती निर्णय आहात तुझं किती डिसिजन आहात तुझं किती स्टेप आहात वी टुडे रोट अ लेटर टू प्रमोद सावंत एज अ एड्युकेशन मिनिस्टर ऑफ गोवा इट्स इज रिस्पॉन्सिबिलिटी कित्याक हे सगळे भुरगे आहेत त्याचे सुद्धा भुरगे इट्स इज रिस्पॉन्सिबिलिटी टू इंटरव्यू इन द मॅटर अँड राईट टू द मिनिस्टर ऑफ एड्युकेशन टू टेक ॲक्शन अगेन्स्ट दिस स्कॅम ताजी नेबरिंग स्टेट महाराष्ट्र असू आणि खूपशे स्टेटचे चीफ मिनिस्टर त्यांच्यानी लेटर बरेला आणि त्यांच्यानी डिमांड केला की रिनीट जाऊची म्हणून सो आम्ही मागता चीफ मिनिस्टरकडे की एज अ एड्युकेशन मिनिस्टर यू प्ले द रोल अँड राईट टू युअर मिनिस्टर इफ तो मिनिस्टराक बरयना इफ तो मिनिस्टराक सांगना की कारवाई करात म्हणून सिद्ध जाता की हे इज गिवन हिम सेल्फ टू मास्टर्स त्या गोंयचे काय पडलेले ना त्या गोंयच्या भुरग्याचे कांयच पडलेले ना जे भुरग्याक 600 मार्क्स पडटा ताका आमच्या जीएमसीन एडमिशन मेळना पहिली 500-450 मार्क्साक सुद्धा जीएमसी एडमिशन मेळटालो आता 600 मार्क्स घेऊन 700-600 मार्क्स घेऊन सुद्धा आमच्या भुरग्याक जीएमसी एडमिशन मेळना सो एज अ रिस्पॉन्सिबल सीएम सावंत असूक जाय ही शूड टेक हिज रिस्पॉन्सिबिलिटी आणि आमचं लेटर बरेला दुसरो लेटर टू युनियन मिनिस्टर ऑफ स्टेट श्रीपाद नाईक 25 वर्षा तो खासदार आहा मोस्ट पॉवरफुल पर्सन इन गोवा एट द मुमेंट मोस्ट पॉवरफुल पर्सन इन द गोवा तो ह्या मोस्ट पॉवरफुल पर्सनाक मात सुद्धा भुरग्यांचे पडलेले आहात जाल्यार ताणें सांगूंक जाय मोदीक ताणें सांगूंक जाय आपले कॅबिनेट कलिगाक प्रधानाक धर्मेंद्र प्रधानाक की कारवाय कर म्हणून द आयरनी इज दे आर नॉट इवन रेडी टू एक्सेप्ट द मिस्टेक ते की म्हणटा पेपर लीक जावंकूच ना ते की म्हणटा सगळे सारके जाला सो आमी मागता श्रीपाद नायक हू द मोस्ट पॉवरफुल पर्सन इन गोवा हू हॅज डायरेक्ट लिंक विथ मोदी टू टेल मोदी टू टेल मिनिस्टर ऑफ एड्युकेशन टू कंडक्ट द इंडिपेंडंट इन्क्वायरी अंडर द सुपरविजन ऑफ सुप्रीम कोर्ट अँड गिव्ह जस्टीस टू द स्टुडंट आणि ऑल्सो मागता सीएमाकडे समज यांच्यानी करूंक ना सिद्ध आता त्यांच्यानी आपली लाईफ आपले सगळे होल अँड सोल विकून दिलेल्या मास्टर्सा खातीर आणि लास्ट म्हणून सोदता आम्ही की केस कोर्टान सुद्धा पावला पण एज अ इंडिपेंडंट गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यू विल हॅव टू टेक अ डिसिजन नाल्यार हेजून मोठो आम्ही प्रोटेस्ट करतले अख्खे इंडियाभर प्रोटेस्ट चालू हा समज आमकां कोर्टान सुद्धा आता हियरिंग जावपाची एक फाल्यां सो वी वील वेट फॉर दॅट अँड वी वील टेक अ फ्युचर डिसिजन सी द फर्स्ट थिंग वेन एनी स्टुडंट एंटर्स अ मेडिकल प्रोफेशन ही अंडरस्टँड्स टू थिंग्स फर्स्ट थिंग इज इनसेन अमाऊंट ऑफ हार्डवर्क अँड सेकंड इज द सॅटिस्फॅक्शन ऑफ एंटरिंग अ नोबल प्रोफेशन Now this scam that has taken place is a very sad thing because the various results that are coming out are clearly highlighting that there is some malpractice in this. First of all, there are 6 students who have got 720 marks and all of them are from the same center. Second, they are giving grace marks because of the delay in time. I have never seen giving grace marks or delay of time. They can give them more time to answer. They don't give them grace marks. So all this highlighted there definitely some malpractice. In Hindi there is a saying, ye sahyog nahi prayog hai. This is not a coincidence, this is a malpractice. Now the government is so quiet on this because they want to hide the sins of the previous government. They themselves were part of the previous government, so they want to hide the sins. And because of that they want to sacrifice the students. Are, what is the student's fault in this? Say suppose even a student who has honestly answered a paper, who has put his hard work in, what is his fault? Now his marks also are doubted. What is his fault in that? So I hope and I request the government to please do not turn this entire incident into a religious incident. Because 1 month back I have seen very prominent leaders, everything they attributed to religious angles. So please, they can all see here, people from all communities, all religions are here. Please don't discriminate any more further. Please, I am requesting the newly elected
Education Minister Shri Dharmendra Pradhan to please get this entire episode into a logical conclusion and give the students that required justice. Thank you. Okay. Thank you. हाँ एडवोकेट श्रीनिवास कलम जे कि घटला तो खूब शॉकिंग आता हाँ पता ये जेना एक लक्षण घया पेपर जेना लीक जाता ते फ्री लीक जाएना को तरी पैसे घता विकत घता आज जे नीट की जी एग्जाम आता ये तो मेन उद्देश आता हम खीर नवीन डॉक्टर तैयार करना जर अशे दिवन जो डॉक्टर तैयार जावक लगे जैसे ते डॉक्टर फुढ़े पेशंटे करते लोक करते दिता मोड़ लॉ इज वेरी क्लियर ऑन दीस फर्स्ट ऑफ ऑल सुप्रीम कोर्टान फाला हि एग्जाम पैली आसा जैसे स्क्रैप करूँ जाए स्क्रैप के उपरान अंडर कोर्ट सुपरविजन पर एग्जाम जाऊँ जाए तशेंच हा फूल मैटर की इन्वेस्टिगेशन जाऊँ जाए अंडर कोर्ट सुपरविजन एंड विथ सम गुड एजेंसी लाइक CBI आता फाला कोर्ट कि डिशीजन घो पंगसर दिता कि गवर्नमेंट जे आसा स्टेट गवर्नमेंट एज वेल एज सेंट्रल गवर्नमेंट हमें पैली कोर्टा फुढ़े वो आदि आज आप स्टैंड क्लियर करूँ जाए कि आम्मी कि करते घड़ताना दिसना ये दुर्दैव की गोष्ट स्टूडंटान भूगें सगले एक्सप्लेनेशन दिल ये पे जे कि घड़ला नीट एग्जामी खाती हे स्टूडंटा एकदम बराबर नहीं सामके चुकी से आसा ये पे फिक्सिंग पे चालू आसा ये टोटली रॉन्ग आसा क्या हमें स्वता पैला इतनी वर्षा एक भूगो तक डॉक्टर जावर एक इच्छा आसता तो इतने त्रास का पेरंट्स सुधा इतने त्रास का हमें एक स्टूडंटा पैला कि दीस रात स्टडी करता अपन एक डॉक्टर जातले म्हणून आणि नीट पे ती स्टडी आसा नीट एग्जाम पे आसा ते तितली इजी ना ती निदना सारखी ती भुरगीं आणि ती सारखी जेवना अशे तरेन पे आमचं सरकार पे करता हे पे फिक्सिंगाचे पे चालला हाजेर कारवाई जावपाक जाय ना जाल्यार ही भुरगीं डिप्रेशनाक वतली आणि ही भुरगीं जर डिप्रेशनाक गेली हाजो कारण सरकार आसतलो तर माझो रिक्वेस्ट आसा आमच्या गोंयच्या सरकारा कडेन आमच्या ऑनरेबल CMA कडेन तशेंच आमचे केंद्रीय सरकारा कडेन आमचे आतां एज्युकेशन मिनिस्टर ऑनरेबल एज्युकेशन मिनिस्टर इंडियन मिनिस्टर धर्मेंद्र प्रधानाक हांव रिक्वेस्ट करता तशें आमच्या CMAक तशें आमच्या साउथ गोवा आनी नॉर्थ गोवाचे दोनी MPक की आमच्या गोंयच्या भुरग्यांचो प्रश्न आसा नीट एग्जामीचो तांकां हेंचे पळय डिमांड्स पळय कितें पळय आसा तांकां री एग्जाम जाय ती तुमी घेवची तेंचे डिमांड्स आसा ते तुमी कंप्लीट करचे आनी हो आवाज गोवा साकून गोंयच्या सरकारा साकून हो केंद्राक पावपाक जाय इतलो म्हाजो रिक्वेस्ट आसा देव बरें करूं सांगपा म्हळ्यार आमी बी स्टुडंट कम्युनिटी स्पेशली जे नीट आन्सर केल्ले ते स्टुडंटा हाजेर आमी सहभाग आसा कित्याक हो इनजस्टीस कित्याक इतले इतलोय टायम ते सामके स्लॉग करता सगले सेक्रिफायस करता सगले भाशेन एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज जावन तेंचे फेस्टिवल्स आसा ते सगले सेक्रिफायस करून बाबडे बूक घेवन आसतात सामक अठरा अठरा वीस वीस वरां पासून भुरगीं बूक घेवन आसतात आपलो स्कोर आतां सांगले भाशेन एक स्टुडंटा बरें येवपा जाय म्हण ड्रॉप घेता आय मीन रिपीट करता नीट एग्जाम आन्सर करप म्हणल्यार कितलो सुमार सेक्रिफायस इनवॉल्ड आसा हें नीट आन्सर करपाक आनी क्वॉलिफाय जावपाक फॉर एडमिशन हें दिसून येता जेन्ना काँग्रेसीन न्याय म्हण एक हें केल्लो लीक पेपर लीक जावचो न्ही म्हण तेन्ना जायत जाणांचे हें आशिल्लें एक कसलें बुद्द घातलें काय म्हण पूण हें तें कित्याक काँग्रेसीक खबर आसा हे जे असले स्कॅम्स थ्रू लिकींग ऑफ पेपर्स हें चलतालें म्हण आनी त्या खातीर एश्योरंस दिल्लें की असले लीक पेपर लीक्स स्टॉप करतले म्हण पूण फायनली ह्या आतां रिजल्ट येयलो तेन्ना आमकां सामकां क्लियर कट दिसून आयिल्लो आसा की नीट पेपर लीक जाल्लो कित्याक सांगलें तशें सात स्टुडंट हे हरियाणा सेंटरांतल्यान 720 आवट ऑफ 720 घेतात 20.68 lakhs स्टुडंट्सान हे आन्सर केल्ले आसा तितूंतल्यान 11 lakhs सुमार क्वॉलिफाय जाल्ले आसा तो बेसीक बेंचमार्क आसा तो आनी फक्त 80,000 सिट्स आसा म्हळ्यार कितल्यो सुमार तुवें कॉम्पिटेटीव जावचें पडटा
ये 80,000 सीटांक क्वालिफाय जावपा हे हेजेर पडून येता. 11.5 lakhs हॅव क्वालिफायड. आउट ऑफ दॅट ओनली द टॉप मस्ट 80,000 वील फायनली एंटर इन टू दीस थिंग. सो दॅट मच ऑफ सॅक्रिफायस आवर स्टुडंट्स आर दिसिंग. वी आर पेरेंट्स. वी एम आय आय गॉट अ डॉटर वील बी प्रिपेरिंग फॉर नेक्स्ट नीट. सो इफ दीस टायप ऑफ थिंग्स आर हॅपनिंग दे देमसेल्स वील लूज देअर मॉरल फॉर स्टडींग, विच इज अ सॅड पार्ट. अँड एज फार एज द स्टेट गव्हर्नमेंट, इट इज अ मस्ट फॉर द स्टेट गव्हर्नमेंट चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत टू इंटरव्हीन ऑन द बिहाफ ऑफ ऑल द स्टुडंट्स ऑफ गोवा हू हॅव आन्सर्ड नीट अँड ॲड्रेस दीस इश्यू. नो डाऊट वेरी लिटल कूड बी एक्सपेक्टेड. कित्याक आमकां सगळें खबर आसा कॉन्स्टेबलाक एग्जामीक फेल जाता, पूण पी एस आय हाका सामकें 100 out of 100 हेजेर पास जाता. असलें हें सरकार चलता. कित्याक हें बी एस जावन गेल्लें आहा, पूण हें एटलिस्ट स्टुडंट्सां बरें जावचें न्ही, इतली आमची मागणी. आनीक गरज पड जाल्यार रस्त्यार येवन एन्टायर स्टुडंट कम्युनिटीन हाजेर डिमांड घालपाक जाय, स्ट्रोंग डिमांड करपाक जाय की री एग्जाम करचें म्हण. नो डाउट इट इज अगेन अ टॉर्चर फॉर देम टू स्टडी अगेन एन्ड प्रिपेर अगेन, बट एटलिस्ट लेट द हार्ड वर्किंग स्टुडंट्स, लेट द डिजर्विंग स्टुडंट्स क्वालिफाय एन्ड गेट दे आर ड्यू दिस थिंग फॉर देअर सॅक्रिफायसीस दॅट दे मेड. थँक यू. आज हांगा सगळे आमी हांगा एन एस सी एलचे मेंबर्स, काही सामाजीक कार्यकर्ते आनी काही स्टुडंट्स हांगा जमलेले आसा. तेजें मुख्य कारण म्हटल्यार की ज्या पद्दतीन नीट एग्जामीन जो घोळ चल्ला तेजो निशेध करपाक आनी तेजेर एक खंय तरी कारवाई जावपाक ह्या मागणी खातीर आज आमी सगळे जमलेले आसा. आमकां सगळ्यांक खबर आसा की काही देशांतल्यो ज्यो एग्जामी आसा म्हणजे प्रेस्टिजियस एग्जाम्स, तातूंतली एक म्हणजे नीट एग्जाम. आतां जशें आमी जे ई एग्जाम आसा, नीट एग्जाम आसा, आमचे स्टुडंट्स जे ह्या एग्जामी खातीर जवळ जवळ 2 to 3 वर्सां पयलीं परिश्रम घेता, बऱ्या पैकी अभ्यास करचो पडटा ही एग्जाम क्लियर करतलो जाल्यार. आनी ज्या पद्दतीन आतां ह्या निटाचो जो रिजल्ट जालो तो म्हाका दिसता सरकाराक हे एज्युकेशन फिल्डाचें कांयच पडून गेल्लें ना. आमी म्हणटा देश प्रगती करपाक जो खरें म्हणचे जाल्यार खंयचोय देश जर प्रॉस्पर जातलो एज्युकेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट एन्ड एज्युकेशन फिल्ड हॅज टू बी ऑलवेज म्हणजे ते सदींच प्रॉस्पर जावपाक जाय. एज्युकेशन फिल्ड एज्युकेशन हॅज टू बी इज अ बॅकबोन ऑफ एनी नेशन टू प्रॉस्पर. पूण ह्या सरकाराक म्हाका दिसता एज्युकेशनाचें कांयच पडून गेल्लें ना. ज्या वेळार रिजल्ट जातकूच काही स्टुडंट्सांनी तो इश्यू काडलो भायर, खरें म्हणचे जाल्यार त्याच वेळार सरकारान योग्य ती कारवाई करपाक जाय आसली, अशें आंदोलन करपाची गरज पडपाक जाय आसली. कारण आमची भुरगीं खरें म्हणचे जाल्यार ह्या अशा पद्दतीच्या एग्जामीक भुरग्यांचो एक स्वप्न आसता की आपूण डॉक्टर जातलो, इंजिनियर जातलो, आपल्याक आय आय टीन एडमिशन मेळटलें, बऱ्या मेडिकल कॉलेजीन एडमिशन मेळटलें, अशें भुरग्यांचें स्वप्न आसता. आनी ती भुरगीं खरें अथक परिश्रम करता, तेंच्या बरोबर तेंचे पेरंट्सूय परिश्रम करता. पूण म्हाका दिसता ह्या सरकाराक हें कांयच पडून गेल्लें ना. सरकाराक फक्त जी सत्ता, त्याच्या व्यतिरिक्त फक्त ती स्लोगानां, विकसीत भारत आनी बाकीची सगळीं स्लोगानां, पूण वास्तवीक जें काम जावपाक जाय खरें म्हणचे जाल्यार एज्युकेशन फिल्डांत तें जायना. आमकां खबरूच ना. म्हाका दिसता आज धर्मेंद्र प्रधान एज्युकेशन मिनिस्टर म्हणून खुबशे जाणांक आज कळ आसतलें. गेलीं 10 वर्सां एज्युकेशन मिनिस्टर आमच्या देशाचो कोणाक खबरूच ना, काही मोजक्या लोकांक खबर आसतलें. तशीच परिस्थिती गोंयांत. एज्युकेशन फिल्डांत जर खरें काम जातलें जाल्यार एज्युकेशन मिनिस्टर जावो. गोंयांत खंय आसा एज्युकेशन मिनिस्टर? गोंयान चीफ मिनिस्टरान तो एडिशनल पोर्टफोलियो दिला. म्हणजे हो सरकार एज्युकेशनाच्या बाबतीत मात्रूय सिरियस ना हातून सिद्ध जाता. आनी जशें भुरग्यांचेर हो अन्याय जाल्लो आसा, हो देशभर अन्याय जाल्लो आसा. नीट एग्जाम ही नॅशनल लेवल एग्जाम आनी गोंयांत म्हाका दिसता मोठ्या प्रमाणान आमच्या भुरग्यांनी एग्जाम एक मोठ्या उमेदीन एक मोठ्या आशेन एग्जाम आन्सर केल्ली आसा. त्या खातीर ह्या भुरग्यांचेर जो अन्याय जाला तो अन्याय पयस जावपाक जशी भुरग्यांची मागणी आसा की ही एग्जाम त्वरीत रद्द जावची आनी परत एकदां एग्जाम कंडक्ट करची अशी सरकारा कडेन मागणी ह्या सगळ्या भुरग्यांनी केल्ली आसा आनी तांकां आमचो पूर्ण तेंको आसतलो. नौशाद दिल्ली तुम पयले सुरवातेर तुमकां सगळ्यांक नमस्कार. की आज देशभर जे चललेले आसा ते खंय तरी एक दुर्दैवाची गजाल. खंय तरी जे आमचे नीट एक्सपिरियंस जे आसा तांकां अशें करून प्रोटेस्ट करचे पडटा. कित्याक जे भुरगे खंय तरी एक एक वर्सा ड्रॉप घेवन जे आपले शिकतात, कश्ट काडटात, त्या भुरग्यांचे पेरंट्स सुद्दां लोन काढून आपल्या भुरग्यांक शिकयतात आनी मागीर जेन्ना असो हो सरकार एक तेंच्या विरोधान वागता खंय तरी हे निशेध करपाची सारकी गजाल आसा. कित्याक जेन्ना आमी आतां देशभर जेन्ना पळयतात हो प्रोटेस्ट चालूच आसा आनी आतां कळ्ळां त्या बरोबर आमकां ऑलरेडी दोन जाण भुरग्यांनी सुसायड केला. कित्याक जेन्ना भुरगे जे आसा भुरग्यांचे पेरंट्स खूब कश्ट काडटात भुरग्यांक शिकोवपा खातीर सो आनी हे जो अशें करून भुरग्यांचे जेन्ना अन्याय जाता खूब दुर्दैवाची गजाल. सो आमी ह्या आमचो जो युनियन मिनिस्टर आसा धर्मेंद्र प्रधान तेजे कडेन आमी मागता जात त्या भशेन ह्या भुरग्यांक जस्टीस दिवचो आनी
वो या भूगें खुद तरी एक लॉजिकल कन्क्लूजन मैटर मत पावचो नौशाद तुमको दिल्ली प्रोटेस्ट चलो गोयचन को पार्टिसिपेट जाले काल दिल्ली प्रोटेस्ट जाले त्या प्रोटेस्टान आमको नेशनल प्रेसिडेंट सगले आमची नेशनल कमिटी तसोच आमको एराज मुल्ला टू द नेशनल जनरल सेक्रेटरी इज फ्रॉम गोवा तेंच्यानी जंतर मंतरा प्रोटेस्ट करून तेंकां एरेस्ट केलो आनी काल रातचे तेंकां सोडला सो द सेंट्रल गव्हर्मेंट इज नॉट इवन सॉल्वींग ऑर ट्रायींग टू एक्सेप्ट द मिस्टेक द ऑल्सो टॉर्चरींग द स्टुडंट लिडर्स who is coming out in support of these students. So, ya levelar pradhan mantri kaam karta awaz sudha utobak dina une awaz thamcho na phala kotan hearing ha ami hearing la utle ki jata te poitle ani ami kotun rastyar da utle samaj amche issue solve jayna we are with need students until and unless they get justice. Student virodhi Narendra Modi. Student virodhi Narendra Modi. Student virodhi Narendra Modi. We want justice. गली गली में शोर है एनडीए शोर है गली गली में शोर